छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी घोषित केली. मात्र या घोषणेनंतर राज्यातील 30 लाख शेतकरी अजूनही कर्जमाफी पासून वंचित असल्याची माहिती किशोर तिवारी यांनी दिली आहे. आणि याची जबाबदारी स्वीकारत सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील तिवारी यांनी केली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या विळख्यातून बाहेर काढण्याकरता राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राज्यात राबवण्यास सुरुवात केली. शेतकऱ्यांनी कर्जमाफी मिळावी यासाठी शासनाच्या निकषाप्रमाणे ऑनलाईन अर्ज केले. यानंतर बरेच शेतकरी कर्जमाफी पासून वंचित आहेत, त्यामुळे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आता करण्यात येत आहे. महाराष्ट्रात 24 महिने झाले कर्जमाफी घोषित करूनही आजही 30 लाख शेतकरी कर्जमाफीच्या लाभापासून वंचित आहे. ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. ऑनलाईन करण्यात आलं, पारदर्शिता करण्यात आली, 70 लाख लोकांनी अर्ज केला, 20 लाख लोकांनी निकषात बसले नाही म्हणून त्यांना रिजेक्ट करण्यात आलं, 50 लाख लोकांच्या याद्या सगळीकडे लागल्या, त्यांना SMS पाठवण्यात आले, आता जेमतेम 20-22 लाख लोकांचे पैसे आले आहे. पैसे तर आले, पण या 2 वर्षात बँकांनी व्याज आकारला आहे, दंडही आकारला, तर तो कोण भरणार? पुनर्घटनाचा प्रश्न तसाच आहे. आणि हा सगळा गोंधळ दूर करायची जबाबदारी सहकार विभाग आणि IT विभागावर आहे. आणि मंत्र्यांनी हे सगळं प्रकरण गंभीरपणे हाताळलं नाही असं मला वाटतं. आणि हे याची जबाबदारी सहकार मंत्र्यांनी घ्यावी याबद्दल मी पक्का आहे. कारण विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये या दरम्यान 2000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. तुम्हाला काहीच वाटत नाही? पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांची उदासीनता या कर्जमाफीत मला दिसत आहे. पुनर्वसनाचाही प्रश्न तसाच आहे. आणि माहिती पुनर्वसन आणि मदत ही का खातं त्यांच्याकडे दिलं आहे. सुभाष देशमुख यांनी याची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा ही माझी मागणी. या मागणीचा आता काय परिणाम होतोय की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.